नमस्कार मित्रांनो, मी किरण जाधव. माझ्या शासकीय चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, UIDAI ने एक नवीन पोर्टल लॉन्च केलेलं आहे मित्रांनो, माय आधार. जसं एम आधार आहे मित्रांनो, तसंच UIDAI ने एक माय आधार म्हणून एक पोर्टल लॉन्च केलेलं आहे मित्रांनो. या पोर्टल अंतर्गत आपण कोणकोणते काम आपण ऑनलाईन पद्धतीने करू शकतो मित्रांनो. त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला मोबाईल नंबर आपल्या आधार कार्डशी लिंक असला पाहिजे मित्रांनो. आपला मोबाईल नंबर जर आपल्या आधार कार्डशी लिंक असेलच तेव्हा आपण त्या पोर्टलद्वारे आपण ऑनलाईन जे सुविधा त्या पोर्टलवर आहेत मित्रांनो ते आपण करू शकतो मित्रांनो. जसे की जर आपल्याला आपलं नाव जर चुकलेलं असेल तर आपण त्या पोर्टलद्वारे ऑनलाईन पद्धतीने ते नाव नाव बदलू शकतो मित्रांनो. नंतर आपलं जन्मतारीख जर चुकलेली असेल तर आपण जन्मतारीखमध्ये जे डॉक्युमेंट असतात ते डॉक्युमेंट जर आपण अपलोड केले आणि प्रोसेस केले तर ते आपलं जन्मतारीख आपण घरी बसून बदलू शकतो मित्रांनो. नंतर आपण आपल्या आधार कार्डशी आपलं कोणतं बँकेचं खातं लिंक आहे मित्रांनो ते सुद्धा आपण ऑनलाईन बघू शकतो मित्रांनो. नंतर आपलं जे आता नवीन एक आधार कार्डने एक नवीन सुविधा केलेली मित्रांनो, POC कार्ड. आपण बाकीच्या मित्रांनी ते ऐकलं असेल मित्रांनो, ते POC कार्ड सुद्धा आपण या पोर्टलद्वारे ऑनलाईन आपण मागू शकतो मित्रांनो. त्याचे काही शुल्क असतात मित्रांनो, 50 रुपये शुल्क असतात मित्रांनो. ते जर आपण ऑनलाईन पे केलं तर जे आपलं आधार कार्डवरती जे ॲड्रेस असतं आपल्या गावाच्या त्या पोस्टद्वारे त्या ॲड्रेसवर ते POC कार्ड येते मित्रांनो. तर मित्रांनो, चला मित्रांनो, मी आपल्याला त्याच्याबद्दल त्या ऑनलाईन सविस्तर आपल्याला प्रोसेस करून दाखवणार आहे मित्रांनो. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनो आपल्याला सर्वात आधी आपल्याला गुगलमध्ये यायचे मित्रांनो. बघा, गुगलमध्ये आल्यानंतर बघा ही वेबसाईट आहे www.myadhar.uida.gov.in. याला सर्च करायचं मित्रांनो. वेबसाईट सर्च झाल्यानंतर आपल्या पुढे असे एक आधार कार्डची वेबसाईट आपल्या पुढे अधिकृत वेबसाईट आपल्याला ओपन होईल. तर इथं बघा माय आधार असं असेल. नंतर इथं लॉग इन, तर डाउनलोड आधार, ऑर्डर आधार POC कार्ड, चेक आधार POC कार्ड, ऑर्डर स्टेटस. हे आपल्याला हे कोणकोणते आपण सुविधा एम आधारच्या याच्यावरून करू शकतो ते आपल्याला इथं आहे. तर आपल्याला सर्वात आधी आपल्याला कुठे यायचे, लॉग इनमध्ये आल्यानंतर इथं आपल्याला आपला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर आपला हा कॅप्चर कोड इथं आपल्याला टाकायचा आहे. नंतर इथं सेंड OTP. हा OTP आपला आधार कार्ड नंबरशी जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती तो OTP येतो. त्याच्या कालावधी 60 सेकंडपर्यंत येऊ शकतो. आपण 60 सेकंडपर्यंत वाट बघायची मित्रांनो. तो येतो मित्रांनो. हा बघा मित्रांनो, हा OTP आलेला आहे. तो OTP जो मोबाईल नंबर तो OTP येतो मित्रांनो, तो OTP आपल्याला इथं टाकायचा असतो. OTP टाकल्यानंतर आपण लॉग इन करून घ्यायचं. हे बघा, लॉग इन झाल्यानंतर आपल्या पुढे हा असं एक पेज ओपन होईल. त्या अंतर्गत या पोर्टलवर आपण कोणकोणती कामे करू शकतो याची आपल्याला इथं डिटेल माहिती मिळेल. बघा, याच्यामध्ये आपण डाउनलोड आधार आपला आधार कार्डसुद्धा आपण इथं डाउनलोड करू शकतो. नंतर आधार POC कार्ड, जे आता नवीन ATM सारखं नवीन एक कार्ड आलेलं आहे मित्रांनो, आधार POC कार्ड, ते सुद्धा आपण इथून ऑर्डर करू शकतो. नंतर अपडेट आधार ऑनलाईन, म्हणजे आपण समजा आपला बघा इथं जन्मतारीख चुकलं असेल तर आपण जन्मतारीख अपडेट करू शकतो. नंतर जेंडर चुकलं असेल तर जेंडर, नंतर आपला ॲड्रेस चुकला असेल तर ॲड्रेस, हे आपण इथं ही सुद्धा सर्विस आपल्याला इथं या पोर्टलवर दिली. नंतर बँक लिंकिंग स्टेटस, आपला आधार कार्ड आपल्या कोणत्या बँकेच्या अकाउंटशी लिंक आहे ते सुद्धा आपण इथं तपासू शकतो. नंतर आपण आपला आधार कार्ड लॉकसुद्धा करू शकतो, अनलॉक, ऑफलाईन KYC. नंतर आपण समजा आपल्याकडे आधार कार्ड नाही आहे तर आपण या पोर्टलद्वारे ते आधार कार्ड आपण ऑनलाईन डाउनलोड करून ते सुद्धा आपण इथं दाखवू शकतो. नंतर पेमेंट हिस्ट्री, हे काय आपण जे हे करतो
समजा जे जे सर्व्हिस वापरतो त्याचे जे पेमेंट भरावं लागतं त्याची हिस्ट्री असते मित्रांनो. तरी आपल्याला समजलं असेल की आपण या पोर्टलद्वारे कोणकोणते कामं करू शकतो. तरी हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.